स्वागत आहे मित्रांनो आपल्या अजून एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मी sycreation तुमच्यासाठी अजून एक स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेला आहे। तर आजचा व्हिडिओ एकदम खास आणि जबरदस्त झालेला आहे आणि नक्कीच तुम्हाला आवडणार आहे, त्यामुळे जरा स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा। तर व्हिडिओमध्ये वापरलेले जे मटेरियल आहे त्याचबरोबर जे बीट मार्क आणि शेकीबटचे प्रेसेट आहेत ते तुम्हाला आपल्या वेबसाईटला फ्रीमध्ये बघायला मिळतील। तिथून तुम्ही सर्व मटेरियल इझिली डाउनलोड करू शकता। तर आपली जी वेबसाईट आहे याची लिंक मला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन ऑनवरती सेट करा। चला तर मित्रांनो तुमचा जरा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर आजचा व्हिडिओ आपण अलर्ट मोशन ॲप्लिकेशनवरती क्रिएट करणार आहे। तुमच्याकडे जर अलर्ट मोशन ॲप्लिकेशन नसेल तर कमेंटमध्ये पिन केलेल्या टेलिग्राम चॅनलला जावा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा। वरती तुम्हाला अलर्ट मोशन ॲप्लिकेशन बघायला मिळेल, ते डाउनलोड करून सिम्पली अलर्ट मोशन यूज करू शकता। अलर्ट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घेतल्यानंतर खाली आपल्याला प्रोडक्ट बटन बघायला मिळेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे। तुम्ही इम्पोर्ट केलेले बीट मार्क आणि शेक इफेक्टमधील बीट मार्क ओपन करून घ्यायचे आहे। प्लस चिन्हावरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं, अशा प्रकारे आपल्याला आजचं इमेज बघायला मिळेल ते ॲड करून घ्यायचं आहे। या जागेत तुम्ही तुमचं कोणतंही इमेज ॲड करू शकता। त्यानंतर ही इमेज आपल्याला अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आणि याची लेंथ आपल्याला शेवटच्या बीटपर्यंत अशा प्रकारे वाढवून घ्यायचं आहे। पुन्हा सुरुवातीला यायचं आहे, रचना क्लिक करून 2:20च्या बीट लावून सिम्पली आपल्याला इमेजचे 2 पार्ट करून घ्यायचे आहेत। त्यानंतर बॅक निघून शेक इफेक्टला ओपन करून घ्यायचं आहे आणि आपली जी पहिली इमेज लेअर आहे त्याच्यावरती क्लिक करून आपल्याला कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे आणि पुन्हा बॅक निघून मेन प्रोजेक्टला आल्यानंतर इमेजच्या पहिल्या पार्टला आपल्याला हा इफेक्ट सिम्पली पेस्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर पुन्हा बॅक निघायचं आहे आणि आपल्या मेन प्रोजेक्टला ओपन करून शेक इफेक्टला ओपन करून घ्यायचं आहे। शेक इफेक्टला आपली जी 2 नंबरची इमेज लेअर आहे त्याच्यावरती येऊन सिम्पली आपल्याला इफेक्टला क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे इफेक्ट कॉपी करून पुन्हा बॅक निघून आपल्या मेन प्रोजेक्टला यायचं आहे आणि इमेजच्या सेकंड पार्टला यायचं आहे, रचना क्लिक करून आणि सिम्पली ह्या आपल्याला इमेजला सेकंड नंबरचा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे पेस्ट होऊन जाईल। त्यानंतर पुन्हा बॅक निघून आपल्या शेक इफेक्टला ओपन करून घ्यायचं आहे, थोडं वरती स्क्रोल करायचं आहे। आपली 4 नंबरची लेअर आहे त्याच्यासमोर लॉंग प्रेस करायचं आहे आणि खालच्या शेवटच्या लेअरपर्यंत सर्व लेअर क्लिक करून सिलेक्ट करून घ्यायचे आहेत आणि कॉपीच्या बटनावरती क्लिक करून कॉपी 6 लेअर्स करून घ्यायचं आहे। 6 लेअर कॉपी करून मेन प्रोजेक्टला यायचं आहे, त्याच बटनावर क्लिक करून पेस्ट 6 लेअर्स करून घ्यायचे आहेत। तर पुन्हा सर्व लेअर क्लिक करून लॉंग प्रेस करून सिलेक्ट करून घ्यायचे आहेत आणि शेवटच्या बीटपर्यंत जायचे आणि या कोपऱ्यातल्या ऑप्शनला क्लिक करायचं, म्हणजे सर्वांची लेंथ एकाच वेळी शेवटच्या बीटपर्यंत वाढून जाईल। अशा प्रकारे आपल्या व्हिडिओला एक HD लुक मिळालेला आहे। पुन्हा सुरुवातीला यायचं प्लस चिन्हावर क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे, आजचं स्पेशल वर्ड PNG ॲड करून घ्यायचं आहे। त्यानंतर याची लेंथ शेवटच्या बीटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे। त्यानंतर मूव अँड ट्रान्सफरला क्लिक करायचं आहे, 2 नंबरच्या इफेक्टला येऊन 4 युनिटपर्यंत आपल्याला याची लेंथ जी आहे तिरकी करून घ्यायचं आहे। त्यानंतर 4 लेंथपर्यंत करून घेतल्यानंतर हे जे आपलं PNG आहे ते आपल्याला इथं अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे। तुमच्या फोटोनुसार तुम्ही हे PNG ॲडजस्ट करू शकता। अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे। त्यानंतर PNG समोर लॉंग प्रेस करून 2 लेअरच्या खाली सोडून द्यायचं आहे, म्हणजे PNGला एक HD लुक मिळून जाईल। पुन्हा बॅक निघून शेक इफेक्टला ओपन करून घ्यायचं आहे आणि आपली जी ब्लिंक व्हायची लेअर आहे त्याच्यावर क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायचं आहे आणि पुन्हा बॅक निघून आपल्या मेन प्रोजेक्टला यायचं आहे। 2:20च्या बीटला येऊन सिम्पली ही लेअर पेस्ट करून घ्यायचं आहे। लेअर समोर लॉंग प्रेस करून वर्ड PNGच्या खाली सोडून द्यायचे, म्हणजे व्हिडिओला एक स्पेशल लुक मिळून जाईल। अशा प्रकारे ही लेअरही बघायला मिळेल। तर पुन्हा बॅक निघून आपल्या शेक इफेक्टला ओपन करून घेतल्यानंतर आपली जी ग्रुप 1ची लेअर आहे ती सिम्पली आपल्याला अशा प्रकारे त्या लेअरला क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायचं आहे आणि पुन्हा मेन प्रोजेक्टला येऊन सिम्पली बीट मार्कला यायचं आहे, ॲरो चिन्ह क्लिक करत पुढं जायचं आहे। 4:16च्या बीटला आपल्याला ही लेअर पेस्ट करून घ्यायचं आहे। त्यानंतर लेअरला क्लिक करून 3 डॉटला क्लिक करायचं आहे आणि अनग्रुपवरती क्लिक करायचं आहे। अशा प्रकारे आपली लेअर आपल्याला पूर्ण इफेक्ट बघायला मिळेल। त्यानंतर ॲरो चिन्ह क्लिक करून व्हिडिओ आपल्याला अशा प्रकारे सेव्ह करून घ्यायचं आहे, म्हणजे HDमध्ये सेव्ह होऊन जाईल। तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा। आवडला असेल तर नक्कीच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा। चला तर मित्रांनो आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये।